हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू डॉक्टर्स बायोलॉजी. आपण पाहत आहोत क्लास 10th सायन्स पार्ट 2 मधील तिसरा टॉपिक, ज्याचं नाव आहे लाईफ प्रोसेस इन लिव्हिंग ऑर्गॅनिझम पार्ट 2. पाठीमागच्या लेक्चरपासून आपण या टॉपिकला सुरुवात केली होती. त्यामध्ये असेक्शुअल रिप्रोडक्शन इन लोअर ऑर्गॅनिझम हा आपण पॉईंट कव्हर केला होता. त्याचबरोबर सेक्शुअल रिप्रोडक्शनचं इंट्रोडक्शनही पाहिलं होतं. या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत असेक्शुअल रिप्रोडक्शन इन मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम्स. ओके, बघा आपले पाठीमागचे 2 टॉपिक कंप्लीट झाले आहेत. ज्यांनी अजून त्याचा अभ्यास केला नाही त्यांनी इथं आय बटनवरती क्लिक करायचं, तुम्हाला भेटतील ते 2 टॉपिक. त्याचबरोबर तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला नक्की लाईक करा व आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. ठीक आहे, बघूया आपण आता असेक्शुअल रिप्रोडक्शन इन मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम. बघा असेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये इथं 5 पॉईंट किंवा 5 प्रकार दिलेत आपल्याला मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझममध्ये: फ्रॅगमेंटेशन, रिजनरेशन, बडिंग, व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन आणि स्पोर फॉर्मेशन. हे 5 पॉईंट आपल्याला ह्या असेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये बघायचे आहेत मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझममधील. ठीक आहे, बघूया. पहिला पॉईंट आहे आपल्याकडे फ्रॅगमेंटेशन. बघा, फ्रॅगमेंटेशन म्हणजे त्याला मध्ये म्हणलं जाते खंडीभवन. म्हणजे इथं काय होणार आहे, त्याच्या नावावरून समजेल की त्यामध्ये काय होते, तर त्या ॲनिमलचे मध्ये काहीतरी फ्रॅगमेंट्स होणार आहेत. म्हणजे त्यांच्यामध्ये बॉडीमध्ये ब्रेक्स होणार आहेत, तुकडे होणार आहेत. अशा प्रकारचं आहे ते फ्रॅगमेंटेशन. बघा कोणामध्ये होते, तर बॉडी ऑफ पेरेंट ऑर्गॅनिझम ब्रेक्स इन टू द मेनी फ्रॅगमेंट इन फेवरेबल कंडिशन. म्हणजे बघा काय होणार असणार आहे, तर इथे एक एक्झाम्पल दिलं आपल्याला, स्पायरोगायरा. हे काय होते स्पायरोगायरा, इन फेवरेबल कंडिशन दे ग्रो अप्स. म्हणजे त्यांनी काय होणार आहे, तर फेवरेबल कंडिशनला म्हणजे ज्यावेळेस त्यांच्यासाठी गुड एन्व्हायरमेंट असतं, म्हणजे वॉटरची अवेलेबिलिटी जास्त असते, फूडची अवेलेबिलिटी जास्त असते, अशा वेळेस काय करतात, तर ते त्यांच्या बॉडीची ग्रोथ करून घेतात. म्हणजे दे ग्रो अप इन द फेवरेबल कंडिशन ऑर गुड एन्व्हायरमेंट अँड देन ब्रेक्स अप. म्हणजे त्यांच्यामध्ये काय होणार आहे, त्यांचे तुकडे होणार आहेत. द फ्रॅगमेंट्स आर फॉर्मेड इन दॅट ऑर्गॅनिझम्स बॉडी. म्हणजे त्यांच्या बॉडीच्या ऑर्गॅनिझमच्या बॉडीमध्ये असे तुकडे होणार आहेत. आणि नंतर काय होतंय, तर इच फ्रॅगमेंट लिव्ह इंडिपेंडेंटली ॲज अ न्यू ऑर्गॅनिझम नोन ॲज द फ्रॅगमेंटेशन. ओके, लक्षात आलं. म्हणजे ह्याच्यामध्ये एखाद्या ऑर्गॅनिझमच्या बॉडीचे तुकडे होणार आहेत आणि तो प्रत्येक तुकडा काय होणार आहे, नवीन ऑर्गॅनिझम म्हणून तो जगू लागणार आहे किंवा इंडिपेंडंट तो लाईफ त्याची स्टार्ट करणार आहे. ओके, बघा सिंपल आहे. यामध्ये फेवरेबल कंडिशनला बॉडीची ग्रोथ होणार, बॉडी ग्रोथ झाली की त्याच्यापासून त्याचे फ्रॅगमेंट्स होणार आणि इच फ्रॅगमेंट्स कॅन बिकम अ न्यू ऑर्गॅनिझम. इट्स कॉल्ड ॲज द फ्रॅगमेंटेशन. ओके, फ्रॅगमेंटेशन हे कोणामध्ये आहे, तर स्पायरोगायरा. हे नाव लक्षात ठेवा. ते कुणामध्ये आपल्याला दिसते, तर स्पायरोगायरामध्ये. अजून काय बघा इथं सांगितलंय, तर इफ द बॉडी म्हणजे सायकॉन ह्या स्पॉन्जेस सारख्या ऑर्गॅनिझममध्ये पण अशा प्रकारचं ते असेक्शुअल रिप्रोडक्शन होऊ शकतं. म्हणजे त्यांची बॉडी जर इथं ब्रेक झाली, इफ सायकॉन्स बॉडी ब्रेक्स ॲक्सिडेंटली इट मे बी फ्रॅगमेंट्स, इच फ्रॅगमेंट डेव्हलप इन टू द न्यू सायकॉन. म्हणजे अशा प्रकारचा सायकॉन जर ब्रेक झाला तर काय होणार आहे, तर तो जो काय फ्रॅगमेंट आहे, तो फ्रॅगमेंट काय की म्हणजे तो तुकडा स्वतःला नवीन ऑर्गॅनिझम म्हणून तो डेव्हलप करणार आहे किंवा तो तयार करून स्वतःची ग्रोथ करून घेणार आहे. इट इज द फ्रॅगमेंटेशन. ओके, फ्रॅगमेंट म्हणजे काय, तुकडे होणे, बॉडीचे तुकडे होऊन नवीन ऑर्गॅनिझम तयार करणार आहे. नेक्स्ट बघू आपण रिजनरेशन. रिजनरेशन म्हणजे काय होते, तिथं नवीन तयार होणार आहे, नवीन पार्ट तिथं तयार होणार आहे. फ्रॅगमेंटेशनच्या थोडं हे वेगळं आहे. बघा इथे एक एक्झाम्पल दिले आपल्याला प्लॅनेरियाचं. रिजनरेशन काय आहे बघू आपण. इन प्लॅनेरिया इट्स ब्रेक इन इट्स बॉडी इन टू द 2 पार्ट्स अँड देअर आफ्टर इच पार्ट रिजनरेट रिमेनिंग पार्ट ऑफ द बॉडी. बघा आता समजून घ्या, ह्यामध्ये काय, तर एक प्लॅनेरिया, आपल्याला एक एक्झाम्पल दिले. प्लॅनेरिया हा काय करत असते किंवा अशा प्रकारचे ऑर्गॅनिझम काय करतात, तर स्वतःच्या बॉडीचे तुकडे करून घेतात. बघा इथं तुकडे झालेले दाखवलेत आपल्याला इथं ऑर्गॅनिझमचे त्या. तर प्रत्येक तुकडा तो काय करतोय, रिमेनिंग पार्ट, बॉडीचा जो काय रिमेनिंग पार्ट आहे तो कंप्लीट करतोय. बघा फॉर एक्झाम्पल आता हा असा प्लॅनेरिया, आपण त्याचे 3 तुकडे करून घेतले. म्हणजे असा एक त्याचा हेडचा एक रिजन घेतला आपण, त्यानंतर त्याच्या बॉडीचा एक पार्ट घेतला आपण, असा 3 तुकडे आपण त्या घेणार आहे, आणि टेलचा. असे समजा त्याच्या बॉडीचे 3 तुकडे केलेत. त्यापासून काय होणार आहे, रिमेनिंग पार्ट ऑफ बॉडी आर डेव्हलप. म्हणजे इथं बॉडीचा पार्ट काय होणार आहे, रिमेनिंग पार्ट डेव्हलप होणार आहे. म्हणजे हेड आपण जर घेतलं तर तिथं काय होणार आहे, पूर्ण बॉडी इथं डेव्हलप होणार आहे. जर बॉडीचा पार्ट मिडियमचा पार्ट जर घेतला असेल तर तिथं काय होणार आहे, तिथं त्यांचे हेड तयार होणार आहे आणि टेल तयार होणार आहे. जर टेल असेल तर काय होणार आहे, रिमेनिंग बॉडी तिथं तयार होणार आहे. आणि अशा प्रकारे काय होतं, तर तिथं नवीन ऑर्गॅनिझम हे तयार होते. इट इज द रिजनरेशन. रिजनरेशनचं अजून एक एक्झाम्पल आहे आपल्याकडे, वॉल रिझार्ड. म्हणजे आपल्या घरामध्ये जी काही पाल असते ती काय करत असते, जर इमर्जन्सी वेळेस त्याची शेपटी किंवा ती टेल काय होत असते, डिस्कार्ड करत असते. ती टेल डिस्कार्ड झाली की काय होणार आहे, तर काही काळाने
परत तिथं रिजनरेट होणार आहे. ओके, पण हे काय कसलं जनरेशन म्हणतो आपण, लिमिटेड रिजनरेशन आहे. लिमिटेड रिजनरेशन का म्हणतोय, फक्त तिथं त्यांच्या टेलचा बॉडी पार्ट हा तयार होतोय, टेलपासून पूर्ण वॉल रिझार्ड तिथं तयार होत नाही. म्हणजे इथं काय झालं, लिमिटेड रिजनरेशन. पण त्या प्लॅनेरियामध्ये काय, प्रत्येक पार्टपासून नवीन ऑर्गॅनिझम तयार होते. इट इज द रिजनरेशन. बघा परत एकदा, इन प्लॅनेरिया ब्रेक्स इंटू द बॉडी पार्ट इंटू 2 पार्ट्स अँड देअर आफ्टर इच पार्ट रिजनरेट रिमेनिंग पार्ट ऑफ द बॉडी. दिस 2 न्यू प्लॅनेरिया आर फॉर्मेड. आपण जेवढे तुकडे तयार कराल त्याचे, त्या प्रत्येक तुकड्यापासून रिमेनिंग जे काय पार्ट आहेत ते पार्ट तयार होणार आहेत आणि त्यापासून नवीन ऑर्गॅनिझम तयार होणार आहे. इट इज द रिजनरेशन. ओके, बघा नेक्स्ट आहे आपल्याकडे आता बडिंग. बडिंग हे काय तर एक सिंपल आहे बडिंग, पण यामध्ये आपण बघणार आहोत तर हायड्राचं एक एक्झाम्पल बघणार आहोत. त्यामध्ये बघा हायड्रामध्ये काय सांगितलं, इनफेवरेबल कंडिशन. इथे पण काय सांगितलं, इनफेवरेबल कंडिशन ॲट अ स्पेसिफिक पार्ट ऑफ द बॉडी आउटग्रोथ इज फॉर्मेड रिपीटेड डिव्हिजन ऑफ द रिजनरेटिव्ह सेल ऑफ द बॉडी. म्हणजे काय होणार आहे, एखाद्या स्पेसिफिक कंडिशनला, म्हणजे त्याला काय म्हणतो आपण, फेवरेबल कंडिशनला. फेवरेबल कंडिशन म्हणजे कसली असणार आहे तर अवेलेबिलिटी ऑफ फूड, वॉटर, न्यूट्रिशन ही त्या ऑर्गॅनिझमसाठी एक गुड एन्व्हायरमेंट असणार आहे, त्याला काय म्हणतो आपण, फेवरेबल कंडिशन. त्यावेळेस काय होतं तर त्यांच्या बॉडीचा स्पेसिफिक पार्टमध्ये अशा प्रकारची एक आउटग्रोथ येते, म्हणजे एक बड फॉर्म होते. ती बड काय होणार आहे, हळूहळू डिव्हिजन मार्फत किंवा सेल डिव्हिजनच्या सहाय्यानं ग्रोथ होणार आहे. ठीक आहे, त्या ग्रोथपासून काय होणार आहे तर एक नवीन हायड्रा तिथं तयार होणार आहे. तो कसा आहे, बॉडीला अटॅच आहे, आणि त्या बॉडीला अटॅच असलेल्या हायड्राला काय होणार आहे तर ह्या पेरेंट हायड्रापासून त्या आउटग्रोथला काय होणार आहे, न्यूट्रिशन भेटणार आहे. ओके, इट द पेरेंट हायड्रा सप्लाय द न्यूट्रिशन फॉर द बडिंग हायड्रा. ठीक आहे, ह्याला काय म्हणतो आपण, बडिंग हायड्रा. आउटग्रोथपासून तयार झालेला हायड्रा बडिंग हायड्रा. काही नंतर काय होणार आहे, काय नेक्स्ट स्टेपला ती जे काय बड आहे ती काय होणार आहे, त्या बॉडीपासून सेपरेट होणार आहे. वेन सुफिशियंट ग्रोथ ऑफ द डॉटर हायड्रा, किंवा त्याला काय म्हणतो आपण, नेन्सेट हायड्रा, दिस पार्ट ऑफ द बॉडी आर डिस्कार्डेड फ्रॉम द बॉडी. म्हणजे त्यांच्या बॉडीपासून तो पार्ट काय होणार आहे, सेपरेट होणार आहे. म्हणजे हा सेपरेट झालेला काय होणार आहे पार्ट, परत तो न्यू हायड्रा म्हणून तो डेव्हलप होणार आहे. ओके, बघा लक्षात आलं का, ह्याच्या बॉडीवरती काय झाली, एक बड फॉर्म झाली, आणि ती बड काय होणार आहे, हळूहळू ग्रोथ होणार आहे, आणि ग्रोथ झाल्यानंतर काय होणार आहे तर त्याच्या बॉडीपासून ती वेगळी होणार आहे, आणि तिथून काय होणार आहे, नवीन हायड्रा म्हणून तो ग्रोथ करणार आहे. इट इज द बडिंग. बडिंग का म्हणलंय आपण ह्याला, कारण ह्याच्या बॉडीवरती एक बड फॉर्म होते, आउटग्रोथ फॉर्म होते, आणि ती आउटग्रोथ काय होते, त्याच्या बॉडीपासून न्यूट्रिशन घेते. न्यूट्रिशन घेऊन ते होणार, सफिशियंट ग्रोथ झाल्यानंतर त्या बॉडीपासून सेपरेट होऊन नवीन तो इंडिव्हिज्युअल म्हणून तो जगू लागणार आहे. ठीक आहे, बडिंग. नेक्स्ट आहे आपल्याकडे व्हेजिटेटिव्ह प्रोपोगेशन. ठीक आहे, व्हेजिटेटिव्ह प्रोपोगेशन हे काय आहे तर बघू आपण आता. हे पण काय एक प्रकारचं असेक्शुअल रिप्रोडक्शन आहे मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझममध्ये. म्हणजेच हे मोस्टली कुठं प्लांटमध्ये आपल्याला ऑब्झर्व करावं लागणार आहे, किंवा प्लांटमध्ये हे जास्त होत असते. म्हणजे रिप्रोडक्शन इन प्लांट विथ अ व्हेजिटेटिव्ह पार्ट. आता प्लांटचे व्हेजिटेटिव्ह पार्ट म्हणजे काय तर प्लांटमध्ये असणारे पार्ट कोणते कोणते, रूट, स्टेम, लीफ, फ्रूट, अशा प्रकारचे जे काय पार्ट आहेत त्याला म्हणतो आपण व्हेजिटेटिव्ह पार्ट्स ऑफ द प्लांट. ह्या प्लांटच्या व्हेजिटेटिव्ह पार्टपासून जे काय नवीन इंडिव्हिज्युअल किंवा नवीन प्लांट तयार होतात, अशा प्रकारच्या रिप्रोडक्शनला म्हणतो आपण व्हेजिटेटिव्ह प्रोपोगेशन. ओके, व्हेजिटेटिव्ह प्रोपोगेशन लक्षात आलं, प्लांटमधील व्हेजिटेटिव्ह पार्टपासून नवीन प्लांट तयार होण्याची प्रक्रिया, त्याला म्हणायचं व्हेजिटेटिव्ह प्रोपोगेशन. व्हेजिटेटिव्ह पार्ट कोणते, रूट, स्टेम, लीफ अँड बड. बघा आता एक एक्झाम्पलवरून कळेल आपल्याला. पोटॅटो. इन पोटॅटो इट इज द परफॉर्म्ड विथ द हेल्प ऑफ द आईज. म्हणजे जे काय बटाटे असतात, पोटॅटो म्हणतो आपण त्याला, त्यामध्ये बघा त्यावरती असे बड आल्यासारखे येते, त्याला आईज म्हणलं जातं, आपण आईज म्हणतोय. त्या आईजपासून काय होणार आहे तर नवीन तिथे एक प्लांट तयार होणार आहे. इथे काय आहे तर व्हेजिटेटिव्ह प्रोपोगेशन. अजून काय सांगितलं आपल्याला, इन ब्रायोफायलम. ब्रायोफायलम म्हणजे काय, पानफुटी. त्यांच्या पानफुटीच्या झाडाच्या पानांमधून काय होणार आहे तर नवीन प्लांट तिथं तयार होत असते. ओके, बड प्रेझेंट ऑन द लीफ, इट इज द व्हेजिटेटिव्ह प्रोपोगेशन. इन केस ऑफ द शुगर केन अँड ग्रासेस द व्हेजिटेटिव्ह प्रोपोगेशन अकर्स इन द विथ हेल्प ऑफ द बड प्रेझेंट ऑफ द नोट्स. म्हणजे ऊसाच्या किंवा जे काय गवत असते अशा प्रकारच्या प्लांटमध्ये काय होणार आहे तर त्यांच्या बॉडीवरती किंवा त्यांच्या व्हेजिटेटिव्ह पार्ट ग्रासमध्ये किंवा त्या बर्ड्स अशा फॉर्म होत असतात. म्हणजे जसं काय आपण हायड्रामध्ये पाहिलं होतं, अशा बर्ड होऊन फॉर्म होऊन त्यांच्यापासून काय होणार आहे नवीन प्लांट तयार होणार आहे. त्याचबरोबर कॅरटमध्ये किंवा रॅडिश, गाजरमध्ये किंवा मुळ्यांमध्ये काय होणार आहे व्हेजिटेटिव्ह प्रोपोगेशन ऑकर्स इन द रूट्स. ओके, सिम्पल आहे. हे काय झालं, व्हेजिटेटिव्ह प्रोपोगेशन, द न्यू ऑर्गॅनिझम फॉर्मेड इन द पार्ट ऑफ द व्हेजिटेटिव्ह पार्ट ऑफ द प्लांट
इज कॉल्ड ॲज द व्हेजिटेटिव्ह प्रोपोगेशन. इट इज द टाईप ऑफ द असेक्शुअल रिप्रोडक्शन. लास्ट पॉईंट आहे आपल्याकडे स्पोर फॉर्मेशन. स्पोर फॉर्मेशन मोस्टली कशामध्ये दिसते आपल्याला? फंगीमध्ये. ओके, फंगीमध्ये हे काय असते तर स्पोर फॉर्मेशन असते, त्याला म्हणतो आपण म्युकर हॅव द फिलामेंटस बॉडी. आता बघा ही काय एक म्युकर आहे, म्हणजे फंगी बुरशी म्हणतो आपण त्याला. बुरशी आपल्याला माहीत आहे की ब्रेडमध्ये किंवा भाकरीमध्ये आपल्याला ती जास्त दिवस जर आपण ते ठेवले ओल्या ठिकाणी तर काय होणार आहे, अशा प्रकारची फंगी तिथं ग्रोथ झालेली आपल्याला दिसणार आहे. मग आता ह्यांच्यामध्ये कसं असते तर त्यांच्यामध्ये एक स्पोरेंजिया नावाचा एक पार्ट असतो. त्या फंगीमध्ये एक स्पोरेंजियम नावाचा एक पार्ट असतो, त्याच्यामध्ये काय होणार आहे, स्पोर्स तयार होणार आहेत. एक सीड लाईक तिथं पार्ट असतात किंवा स्ट्रक्चर असते, ते स्पोर्स काय करत असतात तर नवीन ऑफस्प्रिंग किंवा नवीन इंडिव्हिज्युअल नवीन ऑर्गॅनिझम तिथं तयार करत असतात. म्हणजे काल स्पोरेंजियम स्पोर फॉर्मेड इन द म्युकर ऑर फंगी, इट इज कॉल्ड ॲज द स्पोर फॉर्मेशन. स्पोर फॉर्मेशन कोणामध्ये होणार आहे तर एखाद्या फंगीमध्ये, फंगसमध्ये. आता आपल्याला ते ऑब्झर्व करायला सांगितलं, एक एक एक्झाम्पल सांगितले. टेक अ पीस ऑफ द वीट ब्रेड ऑर भाकरी अँड कीप इट इन अ ह्युमिड प्लेस. ह्युमिड प्लेसमध्ये एक भाकरी ठेवायची, त्याच्यावरती जी काय फंगस येणार आहे ती फंगस आपल्याला काय करायचे तर ऑब्झर्व करायचे एक मायक्रोस्कोपमध्ये. आपल्याला मायक्रोस्कोपमध्ये ऑब्झर्व केल्यानंतर आपल्याला असं स्ट्रक्चर दिसणार आहे तिथं. अशा प्रकारच्या ज्या फंगस आहेत त्याच्यामध्ये काय होणार आहे, स्पोर फॉर्मेशनद्वारे असेक्शुअल रिप्रोडक्शन हे तिथं ऑब्झर्व होणार आहे. ओके, स्पोर फॉर्मेशन. ओके, लक्षात आले का? बघा हे आहेत 5 ते असेक्शुअल रिप्रोडक्शनचे टाईप. आपण ते आज कव्हर केले. कोणते कोणते होते बघा, परत एकदा रिकवर करा. फ्रॅगमेंटेशन, रिजनरेशन, बडिंग, व्हेजिटेटिव्ह प्रोपोगेशन अँड स्पोर फॉर्मेशन. हे 5 टाईप आहेत आपल्याला असेक्शुअल रिप्रोडक्शन. नेक्स्ट लेक्चरपासून आपण सुरू करणार आहे सेक्शुअल रिप्रोडक्शन इन ऑर्गॅनिझम. आपल्याला ते मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम त्याचबरोबर युनिसेल्युलर ऑर्गॅनिझममध्ये हा पॉईंट कव्हर करायचा आहे. ठीक आहे, काही डाऊट असेल तर मला लगेच कमेंटमध्ये विचारा. आपल्या टेलिग्राम चॅनल किंवा फेसबुकवरतीही तुम्ही मला विचारू शकता. व चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा व लाईक करा. ठीक आहे, थँक्यू.